हम्म. हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 5वा दिवस, 5वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 5वा दिवस, 5वा अध्याय. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, तर त्यांनाही आपण वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा जो उपक्रम आहे हा उत्तम पद्धतीने सुरू आहे, कुठलाही त्याच्यामध्ये अडथळा नाही, अशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया आणि पुढे जाऊया. माझा रोजचा प्रश्न, आज मला उत्तर अपेक्षित आहे. आपण कालच्या अध्यायात काय शिकलो? हरे कृष्ण. ज्ञानयोग शिकलो. ज्ञानयोग शिकलो, बरोबर. त्याच्यामध्ये काय आपण पाहिलं? काही आठवतंय? एक वाक्य, एका शब्दात, एका वाक्यात? चुकलं तरी चालेल, प्रयत्न करा. अजून कोणाला? हरे कृष्ण. हा माताजी बोला, एकेकाने बोलूया. हरे कृष्ण माताजी बोला. हा, हरे कृष्ण. काल आपण ज्ञानयोग बघितलं, त्याच्यामध्ये गुरु शिष्य परंपरेनं हे ज्ञान कसं आलेलं आहे ते सांगितलं. आणि कर्म, विकर्म, अकर्म म्हणजे काय ते बघितलं. जे कर्म आपण करतो ते भगवंताला अर्पण केलं तर त्याच्यातून आपल्याला म्हणजे अहंकार येणार नाही. मी करता आहे असं न समजता भगवंत करता आहे असं म्हणलं तर आपला अहंकार येणार नाही आपल्याला. असं. खूप छान हरे माताजी, कृष्ण. खूप छान. हरे हरे कृष्ण, हरे कृष्ण. अजून एका प्रभूजींनी माझ्या मते अनम्यूट केलं होतं. हरे कृष्ण. चातुर्वर्णाबद्दल माहिती सांगितली. चातुर्वर्ण, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, वर्ण व्यवस्था, त्याचं विभाजन आणि ते त्याप्रमाणे का केल्या या सगळ्या व्यवस्था, हेही सांगितलं काल. ओके, खूप छान प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सुनील प्रभूजी बोला. हरे कृष्ण. सुमित प्रभूजी, सॉरी,
तुम्ही अनम्यूट केलं होतं, बोला. हा हा तेच हा. म्हणजे कृष्ण आपल्याला केव्हा दिसतात किंवा त्यांचे ते कसं आपल्या अवतीभोवती असतात, कसे असतात, त्याबद्दल थोडीशी आपल्याला माहिती मिळाली होती मग त्याबद्दल. खूप छान प्रभूजी, खूप छान. हरे कृष्ण म्हणजे जवळजवळ सगळ्यांनी, माताजींनी, प्रभूजींनी सगळ्यांनी मिळून आपल्याला कालचा अध्याय जो आहे तो आपल्या डोळ्यासमोर आता सगळ्यांच्या आला असेल. खूप छान. तर आता आपण आजचा आपला 5वा अध्याय आहे, पण त्याच्या आधी आपण एक थोडंसं आपण काय म्हणू शकतो की आपण पहिल्या 3-4 अध्यायांमध्ये काय बघितलं, तर पहिल्या दिवशी आपण अर्जुन विषाद योग, त्याच्यानंतर म्हणजे अर्जुनाला जे नैराश्य आलेलं होतं आणि भगवंतांना शरण गेलेले आहेत, त्यांना गुरु केलेलं आहे. त्याच्यानंतर भगवंतांनी जे दिव्य ज्ञान जे आहे, जे योग्य आहे, जे धर्माला धरून आहे, जे शास्त्राला धरून आहे, ते ज्ञान जे आहे ते अर्जुनाला देण्यास सुरुवात केली. त्याच्यामध्ये भगवंत ज्ञान देत असताना त्यांनी सुरुवातीला सगळं सांगितलं की असं असं असं, त्या अर्जुनाच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत होते. दिली, एका वाक्यात दिली आपण म्हणू शकतो, एका शब्दात दिली आपण म्हणू शकतो. आणि त्याच्यानंतर विस्तृत वर्णन त्यांनी 3ऱ्या अध्यायापासून केलेलं आहे. तर 3ऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी कर्माची प्रशंसा केलेली आहे, कर्मयोग. आपण कुठल्याही अध्यायाला आपण कर्मयोग, अर्जुन विषाद योग, त्याच्यानंतर ज्ञानयोग. आता योग हा युज धातू आहे. युज म्हणजे जोडणे, कोणाशी जोडणे, तर परमेश्वराशी जोडणे, परमेश्वराशी अनुसंधान साधणे. म्हणजे कर्म करता करता आपलं जे कर्म करता करता भगवंतांशी अनुसंधान साधणे, दिव्य ज्ञान घेता घेता आपण भगवंतांशी अनुसंधान साधणे, म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. तर हे जे आहे, म्हणून आपल्या प्रत्येक अध्यायाच्या नावामध्ये मागे योग हा शब्द असतो. तर कालचा आपला हा कर्म, भगवंतांनी 3ऱ्या अध्यायामध्ये कर्म करता करता आपण भगवंतांशी जोडलं गेलं पाहिजे, किंवा कर्माचं महत्व त्यांनी कुठेतरी सांगितलेलं आहे. पण ते सांगत असताना भगवंत म्हणतात की कर्म करायचं, पण कर्मफळाचा त्याग करायचा. आता कर्मफळाचा त्याग करायचा म्हणजे अवघड आहे की नाही, कसं शक्य आहे, सामान्य माणसांना तर नाहीच शक्य ते. मग ते मग त्याच्यासाठी भगवंत सांगत आहेत की तो कर्मफळाचा त्याग कोणाला करायचा आहे, तर तो भगवंतांना करायचा आहे. मग भगवंत कोण आहे, तर त्याची ओळख किंवा त्याची माहिती, आणि जेव्हा आपण आध्यात्मिक ज्ञान घेतो तेव्हा ह्या गोष्टी सहज सोप्या होत जातात. आणि म्हणून 4था अध्याय ज्ञानयोग, त्याच्यामध्ये मग भगवंतांनी आपल्याला पाहिलं असेल तर पहिल्या 10 श्लोकांमध्ये भगवंत कोण आहेत हे तत्वज्ञान, ही भगवद्गीता जी आहे, ही शिक्षा प्रणाली जी आहे, ही आध्यात्मिक शिक्षा प्रणाली जी आहे, तर ही कशी भगवंतांनी ह्या भूतलावर, ह्या पृथ्वी तलावर आणली. तर भगवंतांचेच भक्त जे होते की म्हणजे भगवंतांना आधी ते कोणाला दिली, सूर्यदेव विवस्वान यांना दिली. त्याच्यानंतर विवस्वान यांनी मनु यांना दिली, मनु यांनी इक्ष्वाकू राजा यांना दिली, आणि इक्ष्वाकू राजा यांनी ती पृथ्वी तलावर आणली. पण कालांतराने ती लुप्त होत गेली. म्हणजे अशी ही परंपरा जी आहे, ही शिक्षा प्रणाली ही भगवंतांनीच चालू केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये 4 परंपरा आहेत, ज्या आपण पाहिल्या की ब्रह्म परंपरा आहे, म्हणजे ब्रह्मदेवांना सांगितलेलं आहे, लक्ष्मी मातेला सांगितलेलं आहे, त्याच्यानंतर भगवान शिवशंकर यांनाही सांगितलेलं आहे, आणि त्याच्यानंतर सनत कुमार यांनाही सांगितलेलं आहे. आणि याच्यानंतर त्यांनी त्यांच्या शिष्यांना, अशी ही गुरु शिष्य परंपरा, ही शिष्य प्रणाली, म्हणजे जे ज्ञान जे भगवंतांना सांगायचं आहे ते तसंच्या तसं पुढच्या पिढीपर्यंत साखळीसारखं पोहोचवता आलं पाहिजे, आणि म्हणून ही परंपरा भगवंतांनी तयार केली. पण कुठेतरी काळानुरूप किंवा काळाच्या ओघामध्ये हे नष्ट होतं, हे ज्ञान कुठेतरी लुप्त होतं, किंवा ते पुढपर्यंत पोहोचत नाही. आणि त्याचसाठी मग भगवंत स्वतः पृथ्वीवर येतात, किंवा स्वतः मग त्याला आपण काय म्हणतो, अवतीर्ण होतात. भगवंत जन्म घेतात का नाही, त्याच्यासाठी आपण एक छान उदाहरण पाहिलं होतं की आपण ऑफिसच्या कामासाठी कुठेतरी जातो, फॉरेन कंट्रीमध्ये जातो, मग आपण म्हणतो का की मी सिंगापूरमध्ये जन्म घेतला, मी युरोपमध्ये जन्म नाही. तर तसंच भगवंत त्यांच्या धामातून आपल्या धामामध्ये येतात, किंवा आपल्या ह्या पृथ्वी लोकावर येतात, मृत्यू लोकावर येतात, की आपल्याला हे दिव्य ज्ञान जे आहे हे देण्यासाठी येतात, ते भक्तांचा उद्धार करण्यासाठी येतात. त्याच्यानंतर जे कोणी संशयात्मा आहेत, विमूढ आत्मा आहेत, जे असुर प्रवृत्तीचे आहेत, तर त्यांचा जे अधर्मी आहेत त्यांचा नाश करण्यासाठी येतात अशा पद्धतीने, आणि पुन्हा धर्माची प्रस्थापना करण्यासाठी भगवंत इथे अवतीर्ण होतात.
असं एक एक सांगत असताना मग धर्माची पुन्हा प्रस्थापना करण्यासाठी मग हे जे समाज आहे, तर हे सगळं हे सृष्टीचक्र जे आहे हे सगळं व्यवस्थित चालू राहावं, याच्यामध्ये कुठलाही अडथळा येऊ नये म्हणून भगवंतांनी वर्णाश्रम धर्म जे आहेत, 4 वर्ण आहेत. मग ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, त्याच्यानंतर शूद्र, तर हे वेगवेगळे वर्ण जे आहेत, की तुमच्यामध्ये काय गुण आहेत आणि काय तुमच्या कर्मस्थिती काय आहे, तर त्या त्याच्यानुसार तुमचा कसा स्वभाव आहे किंवा तुम्ही कुठला व्यवसाय करू शकतात, तसा तुमचा वर्ण ठरणार आहे. हे कुठेतरी भगवंत सांगत असताना मग कर्मस्थितीबद्दल, मग ती कर्मस्थिती कशी तयार होते म्हणून भगवंतांनी कर्म कसं आहे, तर कर्माचे 3 प्रकार आहेत किंवा 3 विभाजन आहेत. एक विकर्म आहे, एक कर्म आहे आणि एक अकर्म आहे. म्हणजे तुमचं आपल्या सोप्या भाषेत, बोली भाषेत सांगायचं झालं तर पापकर्म आहे, पुण्यकर्म आहे आणि कृष्ण कर्म आहे किंवा अकर्म. म्हणजे तर पापकर्म आणि पुण्यकर्म कसं आहे, की त्याच्यात जो काही तुमचा बॅलन्स अक्युमुलेट होतो, तर तुम्हाला पाप केलं असेल, तर तुम्हाला ते भोगायचं आहे. पुण्य केलं असेल, तर ते उपभोगायचं आहे, ते सुख उपभोगायचं आहे. पण जेव्हा तुम्ही कृष्ण कर्म करतात, अकर्म करतात, तेव्हा तुमचा उद्धार जो आहे क्रमशः होत जातो. तुमचा तो बॅलन्स अक्युमुलेट होत, होत, होत तुम्हाला निश्चितच क्रमशः मोक्ष प्राप्ती होते. हे कुठेतरी काल भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि मग हे सगळं करत असताना हे कर्माचं विभाजन छोट्या-छोट्या गोष्टी आहेत. आपल्याला 3ऱ्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं आहे, की आपण ह्या 3 गुणांमध्ये अडकलेलो आहोत, या प्रकृतीमध्ये अडकलेलो आहोत. आपण बद्ध आत्मा आहोत. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडनं घडून जातात. आपल्या इच्छेनुसार इच्छेच्या म्हणजे इच्छा नसताना घडून जातात. आणि म्हणून मग त्याच्यासाठी आपल्याला हे जे ज्ञान जे आहे, तर ते ज्ञान घेण्यासाठी आपल्याला कोणाची? गुरूंची गरज आहे आणि आध्यात्मिक गुरूंची गरज आहे, की हा जो पारंपरिक ज्ञानाचा वारसा जो आहे, तो आपल्यापर्यंत पोहोचावा आणि आपणही आपल्या जीवनशैलीमध्ये तशा पद्धतीने बदल करावा. आणि म्हणून भगवंत म्हणतात, म्हणून आध्यात्मिक गुरूंची गरज आहे. आणि हे सगळं सांगत असताना कुठेतरी भगवंत अर्जुनाला परत म्हणत आहेत, की ज्ञानरूपी शस्त्राने तू तुझ्यातला अज्ञानरूपी तुझ्यामध्ये जो काही आता जो भ्रम तयार झालेला आहे आणि तू जे कर्म नाही करायचं असं म्हणतो आहे, तर त्याचा कुठेतरी तू नाश कर, असं सांगता आहेत. पण अर्जुनाचा परत गोंधळ उडालेला आहे आणि तिथेच आपला आजचा 5वा अध्याय सुरू होतो आहे. आपल्या अध्यायाचं नाव आहे कर्म संन्यास योग, कृष्ण भावना भावित क्रिया. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला आजच्या अध्यायात बघायचं आहे, की अर्जुनाचा परत प्रश्न आहे, संन्यास की कर्म? आणि याच्यातलं श्रेयस्कर काय आहे, की याच्यातलं श्रेष्ठ काय आहे? भगवंत सांगत आहेत, कर्मयोग विशिष्यते. आणि मग त्यांनी निष्काम कर्म आपण जर केलं, तर आपण कसं बंधनामध्ये अडकत नाही, हे कुठेतरी वर्णन परत केलेलं आहे. आणि मग आपल्याला एक शांती सूत्र जे आहे, ते ह्या अध्यायामध्ये भगवंतांनी वर्णन केलेलं आहे. तर आपण लगेच सुरुवात करणार आहोत. अर्जुनाचा जो गोंधळ उडालेला आहे, तर तोच पहिला आपला श्लोक आहे. अर्जुन वाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च संशसि यत् श्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता तुम्ही कृपया मला निश्चितपणे सांगाल की या दोघांपैकी कोणता अधिक फायदेशीर आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता अर्जुनाचा प्रश्न आहे. मग तो अर्जुनाला प्रश्न का पडला आहे, तर अर्जुनाचे पहिल्याच आपण अध्यायात पाहिलं आहे, की अर्जुनाला जे काही प्रश्न होते त्याच्यावर भगवंतांनी 2ऱ्या अध्यायामध्ये त्यांनी ज्ञानयोग सांगितलेला आहे, कर्मयोगाबद्दल बोललेले आहेत, बुद्धियोग म्हणजे भक्तियोग, की म्हणजे जे भक्तियुक्त कर्म करणं म्हणजे त्याला पापी प्रतिक्रिया लागत नाही, हे असं कुठेतरी सांगत असताना भगवंत 3ऱ्या अध्यायामध्ये पुन्हा कर्माबद्दल बोलता आहेत. आणि विहित कर्म करता करता आपण कसं भगवंतापर्यंत पोहोचू शकतो, म्हणजे आणि आत्मसाक्षात्कारापर्यंत कसं आपण पोहोचू शकतो. पण ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे किंवा ज्यांना आत्मसाक्षात्कार प्राप्त झाला आहे, म्हणजे त्यांना दिव्य ज्ञानाची अनुभूती आलेली आहे. आणि मग ज्यांना दिव्य ज्ञानाची अनुभूती आलेली आहे, त्यांना कुठल्याही जे विहित कर्म आहे किंवा ह्या भौतिक लौकिका च्या जगातलं कुठल्याही
कर्तव्य पार पडण्याचा काही विशेष हेतू नसतो, ते त्या त्यांच्या आध्यात्मिक जगामध्ये किंवा भगवंताचं स्मरण करण्यामध्ये ते करण्यामध्ये गुंग असतात किंवा ते केल्याने सुद्धा त्यांना भगवंताची प्राप्ती होते किंवा भगवद्धामाची प्राप्ती होते, असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि पुन्हा 4थ्या अध्यायामध्ये की ज्ञानाबद्दल बोलता आहेत, की मग दिव्य ज्ञान, मग तुम्ही कर्म केलं तरी तुम्हाला शेवटी दिव्य ज्ञानाचीच प्राप्ती होणार आहे. आणि त्यामुळे अर्जुनाचा गोंधळ उडालेला आहे. आणि परत कालच्या अध्यायात भगवंत म्हणत आहेत, म्हणून अज्ञानामुळे तुमच्या अंतःकरणात निर्माण झालेल्या शंकांचा ज्ञानाच्या शस्त्राने नाश करा. हे भरत योगाने सज्ज होऊन उभे राहा आणि लढा. म्हणजे तुमच्या मध्ये जी शंका तयार झालेली आहे, तुमच्यामध्ये जे काही गोंधळ उडालेला आहे, जो संभ्रम तयार झालेला आहे, तो ज्ञानरूपी शस्त्राने तुम्ही त्याचा नाश करा आणि त्याच्यानंतर तुम्ही युद्धासाठी सज्ज व्हा, युद्धासाठी उभे राहा, असं कुठेतरी सांगता आहेत. आणि म्हणून अर्जुनाचा गोंधळ उडालेला आहे. आणि मग त्याच्यावर भगवंत उत्तर देत आहेत. श्री भगवानुवाच संन्यास कर्मयोगश्च निःश्रेयस करा उभौ तयोस्तु कर्म संन्यासा कर्मयोग विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमात्म्याने उत्तर दिले, कर्माचा त्याग, संन्यास आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहेत. परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंतांनी अर्जुनाच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या श्लोकापासून साधारण पुढच्या 3-4 श्लोकांमध्ये म्हणजे 6व्या श्लोकांपर्यंत दिलेलं आहे. भगवंत सांगता आहेत की कर्माचा त्याग म्हणजे संन्यास घेणं आणि भक्ती किंवा आपण भक्तियुक्त कर्म करणं, भक्ती म्हणण्यापेक्षा भक्तियुक्त कर्म करणं, हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहेत. म्हणजे दोन्ही मार्ग जे आहेत, म्हणजे आपल्याला एका ठिकाणावर जायचं आहे, एका डेस्टिनेशनवर जायचं आहे, पण 2 वेगवेगळे रस्ते आहेत. तर दोन्ही रस्ते आपण जाऊ शकतो. तुम्ही वैकुंठधामापर्यंत पोहोचू शकतात. पण त्या दोन्ही रस्त्यांमधला आपण म्हणू शकतो की योग्य रस्ता किंवा जिथे कुठलाही अडथळा नाही आहे, सहज आपण पटकन पोहोचू शकतो असा रस्ता कुठला आहे, किंवा त्या भक्ती सेवेतील कर्म हे जे आहे हे त्यागापेक्षा म्हणजे संन्यासापेक्षा, कर्माच्या त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे, असं भगवंत म्हणतात. इथे आपल्याकडे एक छोटीशी गोष्ट आहे श्रीमद भागवतम मधली. नृगराजा होते, ही बऱ्याच जणांनी ऐकली असेल. ज्यांनी भागवतम ऐकलं असेल तर माहिती असेल, वाचलं असेल, किंवा आपण पुन्हा एकदा ऐकूया की नृगराजा जे आहेत की ते उत्तम असं राज्य सांभाळत होते. आणि त्यांना सुद्धा जी कर्मकांड जी आहे तर ती करण्यामध्ये खूप आनंद मिळत होता. आणि आपल्या प्रजेसाठी, प्रजेच्या आनंदासाठी ते भरभरून सगळं करत होते. आणि त्यामुळे त्यांच्या मनात असा विचार होता की माझं राज्य किंवा माझी प्रजा जी आहे ती खूप छान पद्धतीने कोणालाही दुःख नको, कोणालाही कुठलीही कमतरता नको, म्हणून ते सतत प्रयत्नशील असायचे. आणि असंच एकदा त्यांनी मोठा यज्ञाचा गाढ घातला आणि दान करायचं ठरवलं. आणि मग त्या दानामध्ये प्रत्येक ब्राह्मणांना, म्हणजे जे काही ब्राह्मण होते त्या ब्राह्मणांना गायी दान करायचं ठरवलं. गाय सुद्धा अशी नाही तर सुशोभित अगदी जे वस्त्र अगदी जे आहेत त्या वस्त्रांनी सुशोभित, त्याच्यानंतर विविध अलंकार जे आहेत सुवर्ण अलंकार त्यांना परिधान केले होते. आणि अशी गाय दान करायची. आणि अशी एक नाही तर अशा 10,000 गायी ज्या आहेत तर प्रत्येक ब्राह्मणाला दान करायचं असं त्यांनी ठरवलं होतं. आणि मग पहिले ब्राह्मण आले. त्यांनी संकल्प, आपल्याकडे कुठलंही दान वगैरे करताना आपण संकल्प सोडतो, तसं त्यांनी संकल्प सोडला आणि त्यांना त्या 10,000 गायी दान केल्या. आणि खूप आनंदाने ते ब्राह्मण जे आहेत ते आपल्या गायी घेऊन निघाले. पण काय झालं की रस्त्यामधनं त्याच 10,000 गायींमधली एक गाय जी आहे ती परत पळत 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 या मागे आली राज्यामध्ये आणि बाकीच्या गायींमध्ये ती मिसळली. की आणि मग इकडं तो पुढचे ब्राह्मण जे होते त्यांना दान करण्यासाठी राजाने संकल्प सोडला आणि पुढच्या 10,000 गायी मोजल्या आणि त्या त्यांना दिल्या, त्यांना दान केल्या. आणि तेवढ्यात हे जे पहिले ब्राह्मण होते की ज्यांच्या कळपातली गाय पळून आलेली आहे तर ते सांगायला लागले की माझी गाय जी आहे ती पळून आली आहे आणि आता ती ह्या गायींमध्ये परत मिसळलेली आहे, तर माझी गाय मला परत हवी आहे. आता ह्या ब्राह्मणांना ऑलरेडी दान दिलं गेलेलं आहे.
तर ते म्हणाले की नाही, आता मला दान दिलेलं आहे, त्यामुळे आता ही गाय माझी झालेली आहे. आणि मग असा थोडासा त्या दोघं ब्राह्मणांमध्ये आपण म्हणू शकतो वाद संवाद झाला. आणि मग राजा त्यांना सांगता आहे की कृपया तुम्हाला मी एका गायीच्या बदल्यात मी तुम्हाला अजून 1,00,000 गायी देतो. पण तुम्ही कृपया असे नाराज होऊ नका किंवा अ, असंतुष्ट होऊ नका. पण ते म्हणाले, "नाही, तुम्ही दान केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला तुम्हाला तीच गाय मला दिली पाहिजे." असं दोन्ही ब्राह्मणांचं म्हणणं पडलं. आणि त्यामुळे कोणाला तरी एकाला ती गाय गेली आणि कोणीतरी एक ब्राह्मण असंतुष्ट राहिला, असमाधानी राहिला. आणि मग त्यांनी सरतेशेवटी राजाला श्राप दिला, की पुढच्या जन्मात तुमचं अधःपतन होईल आणि तुम्हाला प्राण्याचा जन्म मिळेल. आणि असंच पुढचं काय म्हणू शकतो, की बाकीचं आयुष्य असंच व्यथित राजाचं त्यांनी प्रजेच्या सेवेमध्ये व्यतीत केलं आणि मग त्याच्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर जसं आता आपण काल शिकलो आहे, की आपल्याला यमराजा जेव्हा आपण यमलोकी जातो, तेव्हा आपलं सगळं बॅलन्स बघितला जातो की नाही? तसं या राजाचं पण बघितलं गेलं. आणि मग त्याच्यामध्ये त्यांना खूप आनंद झाला, की अरे वाह! ह्या राजाने तर खूप पुण्यकर्म केलेली आहेत, खूप चांगली कर्म केलेली आहेत. पण नंतर पुढे बघता त्यांना एक पापकर्म आढळलं. ते म्हणे, "तुमचं सगळं आहे, पण एक पापकर्म आहे. तर तुम्हाला काय भोगायचं आहे? आधी उपभोगायचं आहे का आधी भोगायचं आहे?" तर राजा म्हणाले, "नाही, माझं जे काही पापकर्म आहे ते मला आधी भोगायचं आहे." मग ठीक आहे. मग त्यांना पुन्हा मृत्यूलोकामध्ये पाठवलं आणि त्यांचा पुढचा जन्म जो झाला, तो एका सरड्याचा जन्म झाला. आणि तो सरडा जो आहे तो त्या आपल्या काय म्हणू शकतो एका विहिरीमध्ये अडकून पडला. आणि मग खूप प्रयत्न करून म्हणजे विहीर काय खूप खोल होती अशातला भाग नव्हता. पण खूप प्रयत्न करून सुद्धा अ, काही झालं तरी तो सरडा काही बाहेर पडेना किंवा त्याला पडताच येईना. अशी 1 नाही, 2 नाही, अशी अनेक वर्ष गेली, 1000 वर्ष उलटून गेली, तरी तो सरडा त्या प्रयत्न करतो आहे, पण विहिरीतनं काही बाहेर पडत नाही. जवळ-जवळ 1000 वर्षांनी भगवान श्रीकृष्ण त्यांच्या मुलांसह वनविहाराला आले होते. आणि वनविहाराला आल्यानंतर मुलं इकडे-तिकडे खेळत होते आणि त्यांनी असंच खेळता-खेळता सहज त्या विहिरीपाशी आले आणि बघितलं, तर तो सरडा खूप प्रयत्न करतो आहे, पण तो बिचारा काही केल्या बाहेर पडता येत नाही. परत पडतो आहे, परत पडतो आहे. मग त्यांनी ते भगवान श्रीकृष्णांकडे गेले आणि त्यांना सांगितलं, की हा सरड्याला जरा मदत करा आणि त्याला बाहेर करा. आणि भगवान श्रीकृष्णांनी त्या तिकडे बघितलं आणि त्या सरड्याला आपल्या डाव्या हाताने उचललं आणि विहिरीच्या बाहेर काढलं. भगवंतांचा स्पर्श झाल्यामुळे त्या सरडा जो आहे तो पुन्हा आपला जो काही त्यांना सगळं आपलं आठवलं आणि पुन्हा आपल्या त्या पहिल्या याच्यामध्ये आले. मृगराजाच्या त्यांनी ते रूप प्रकट केलं आणि तेव्हा त्यांनी भगवंतांचा आशीर्वाद घेतला आणि तेव्हा त्यांनी त्यांची चूक मान्य केली, की मी सगळं केलं पण मी कुठलीही गोष्ट जी आहे ती माझ्या आनंदासाठी केली. मी कुठलीही गोष्ट भगवंतांच्या आनंदासाठी केली नाही, भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी केली नाही. आणि त्यामुळे माझा कुठलाही दोष नसताना मला त्या कर्मबंधनात अडकावं लागलं. मला त्याची शिक्षा मिळाली. पण आता मला माझी चूक सुधारलेली आहे, तर मला तुमच्या सेवेमध्ये, भक्ती सेवेमध्ये मला तुम्ही रममाण करून घ्या, असा आशीर्वाद त्यांनी भगवंताकडे मागितला आणि त्यांचा पुढे उद्धार झाला. तर अशा गोष्टी आहेत किंवा अशा या छोट्या-छोट्या गोष्टीतनं जर भगवंतांना हेच सांगायचं आहे, की आपण कर्मबंधनामध्ये अडकतो, जर आपण ते कुठल्याही भगवंताच्या प्रसन्नतेसाठी, भगवंताच्या आनंदासाठी कुठलंही कर्म करत नाही. मग आता इथे अर्जुनाचा प्रश्न आहे, की कर्मचा त्याग करायचा, की भक्तियुक्त कर्म करायचं. आणि मग त्याच्यासाठी पुन्हा आपल्याकडे एक छोटासा श्लोक आहे. प्रपंचिकतया बुद्ध्या हरिसंबंधी वस्तुना मुमुक्षुभिः परित्यगो वैराग्यं फाल्गु कथ्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मोक्ष प्राप्तीसाठी आसुसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित गोष्टीचा त्याग करतात व असे मानतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता आपण जेव्हा अध्याय शिकतो भगवद्गीतेचे 3रा, 4था, 5वा, तेव्हा आपलाही गोंधळ उडतो की नाही, जसा अर्जुनाचा उडलेला आहे, की नेमकं आता हे भौतिक आहे म्हणजे ह्या गोष्टीचा त्याग करायचा का ह्या गोष्टीचा नाही करायचा? हो की नाही? आता मी तुम्हाला एक छोटा प्रश्न विचारते.
आता तुमच्या हातात, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे किंवा कोणाच्या समोर लॅपटॉप असेल, तर मला सांगा, आपण त्या गोष्टीचा त्याग करायचा का? हो किंवा नाही, छोटंसं उत्तर आहे. मला पटकन कोणीतरी सांगा. हरे कृष्ण. नाही. नाही करायचा. अच्छा, नाही करायचा. का नाही करायचा? आपण हा एक पूर्ण तो एक तुम्ही म्हणजे तुमच्या चांगल्या गोष्टीसाठी जर का तुम्ही तुमच्या ऑफिशियल कामासाठी वगैरे जर का करत असाल तर तो तुम्ही करू शकता. पण त्याचा व्यतिरिक्त वापर न करता जर का तुम्ही तुमच्या कामासाठीच करत असाल तर तो तुम्ही करू शकता. म्हणजे तसं नाही करणं असं माझ्या मते असं मला वाटतं. ओके. खूप छान प्रयत्न. छान उत्तर आहे. अजून एक माताजी बोलत होत्या. त्यांना बोलायचं आहे वाटतं. हरे कृष्ण. ओके. ठीक आहे. आता म्हणजे मला दोघं तिघांनी प्रभूजींनी उत्तरं दिलेली आहेत, की नाही करायचं आणि त्यांनी कारणही सांगितलं, की ऑफिसच्या कामासाठी वगैरे म्हणजे कामासाठी आपल्या तर आपल्याला ते मोबाईल असेल किंवा लॅपटॉप असेल तर तो गरजेचा आहे. तर फक्त ऑफिसच्या कामासाठी कशाला? मला सांगा, तुम्ही आज भगवद्गीता शिकता आहात, तर मला सांगा, तुम्हाला तुमच्याकडे जर मोबाईल नसता, तुमच्याकडे जर लॅपटॉप नसता, तर तुम्ही शिकू शकला असतात का ऑनलाईन भगवद्गीता? शिकू शकला असतात? नाही की नाही? म्हणजे आपल्याकडे जी वस्तू आहे किंवा मग ती ती आपण असं ठरवू शकत नाही, की ती भौतिक आहे का ती. जे काही आपल्याकडे आहे, त्याचाच उपयोग आपण भक्ती सेवेसाठी किंवा भगवंताच्या कार्यासाठी किंवा त्याच्या कुठल्याही चांगल्या गोष्टीसाठी केला, तर तो त्याग नसतो. हां, आपण चुकीच्या गोष्टींसाठी केला, तर निश्चित त्या गोष्टीचा त्याग करणं आपल्याला गरजेचं आहे. मग आता अ, इथे आपल्याला पलगू वैराग्य याच्यामध्ये ह्या आपल्या श्लोकामध्ये दिसत आहे तर 2 गोष्टी आहेत. एक युक्त वैराग्य आहे आणि एक पलगू वैराग्य आहे. तर इथे भगवंतांना तेच सांगायचं आहे, की युक्त वैराग्य असं आहे, की आपण म्हणतो, की प्रपंच करावा नेटका किंवा प्रपंचात राहून परमार्थ करा. ते झालं युक्त वैराग्य. म्हणजे भगवंत आपल्याला जे गेले 2 अध्याय सांगता आहेत, की तुम्ही कर्म करा आणि कर्म माझ्या आनंदासाठी करा किंवा कर्मफळाचा त्याग करा. म्हणजे कर्म करता करता तुम्ही त्या एक शिड्या आहेत. मग कर्मयोग आहे, ज्ञानयोग आहे व त्याच्यानंतर अष्टांग योग आहे, भक्ती योग आहे. तुम्ही कर्म करता करता तुम्ही क्रमशः भगवंत भगवंतांची भक्ती करा आणि अ, मोक्षापर्यंत पोहोचा. तर हे झालं युक्त वैराग्य. आणि दुसरं आहे पलगू वैराग्य. पलगू वैराग्य म्हणजे काय, की तुम्ही संन्यास धारण करा. म्हणजे जो अर्जुनाचा दुसऱ्याच अध्यायात प्रश्न होता, की नाही मग मी कशाला कर्म करू? मला जर ज्ञानच घ्यायचं आहे, दिव्य ज्ञानच घ्यायचं आहे, मग मी जातो जंगलामध्ये आणि अ, हे करतो, ध्यान करायला बसतो. पण ते इतकं सोपं आहे का? तुम्ही एक दिवस जाल. आपण पाहिलेलं आहे. आपल्या जर इंद्रियांना आपण जर दमन करू शकलो नाही, इंद्रियांचं दमन करू शकलो नाही, तर आपण जरी ते वेशभूषा केली असली, तरी आपण संन्यासी होतो का नाही? तो एक प्रकारचा मिथ्याचार झाला की नाही? आणि हेच पलगू वैराग्यामध्ये आहे आणि म्हणून भगवंत युक्त वैराग्य किंवा कर्मयोगो विशिष्यते म्हणजे कर्म करता करता तुम्ही भगवंतांशी अनुसंधान साधायचा प्रयत्न करा. असं कुठेतरी भगवंत आज त्या 5व्या अध्यायात आपल्याला पुन्हा सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, की कर्मयोग की कर्मसन्न्यास. नेयस नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती. निर्द्वंद्वौ हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाची इच्छाही करत नाही, तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनावर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे आपल्याला भगवंत सांगत आहेत, आपल्याला कर्मयोगी ते कर्मसन्यासी. तर आपल्याला कर्मसन्यासी व्हायचं आहे. कर्मसन्यासी म्हणजे काय? की कर्म करायचं खूप प्रामाणिकपणे, खूप छान पद्धतीने करायचं. पण आपल्याला त्याच्या फळाचा त्याग करायचा आहे. त्याच्या कुठल्याही फळाची अपेक्षा नाही ठेवायची आहे. तरच ते कर्म जे आहे त्याचा आपल्याला काय म्हणू शकतो आपण कर्मसन्यासी होऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याकडे भरपूर वेगवेगळी उदाहरणं आहेत. एक असं मी उदाहरण द्यायला जर आपण स्पोर्ट्समध्ये किंवा खेळाचे जे असतात, तर सगळे बरेच स्पर्धक असतात किंवा वेगवेगळे खेळाडू असतात.
पण मग सगळ्यांचाच नंबर 1 येतो का? सगळेजण प्रयत्न करतात. जर सगळ्यांनी प्रयत्न केला तरच आपल्याला बघणाऱ्याला सुद्धा छान वाटतं, की नाही मस्त चुरशीची लढत झाली वगैरे आपण म्हणतो की नाही. पण त्यातला एकच येतो, हो की नाही? त्यामुळे फळाची अपेक्षा न करता तुम्ही जी कृती आहे, जी प्रोसेस आहे, तर ती तुम्ही प्रामाणिकपणे करा. तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असाल, ऑफिसमध्ये प्रामाणिकपणे काम करा. जरुरी नाहीये की तुम्हाला जेव्हा तुमचा अप्रायझल होईल, तेव्हा तुम्हाला प्रमोशन मिळालंच पाहिजे किंवा तुम्हाला अजून काही अजून मग तुमचं अप्रिसिएशन झालं पाहिजे किंवा तुम्हाला बोनस एक्स्ट्रा डिक्लेअर केला पाहिजे. या कुठल्याही गोष्टीची अपेक्षा करू नका. तुम्ही तुमचं प्रामाणिकपणे काम करत राहा. निश्चित तुम्हाला आज ना उद्या त्याचा फळ मिळणार आहे किंवा फळाची अपेक्षा धरू नका, की तुम्हाला म्हणजे तुम्ही ते भगवंताला समर्पित करा, असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. त्याच्यासाठी आपल्याकडे पुन्हा एकदा गोष्ट आहे. अ, ही चैतन्य चरितामृत मधली गोष्ट आहे. तर हरिदास ठाकूर हे चैतन्य महाप्रभूंचे शिष्य आपण म्हणू शकतो आणि त्याला नामचारी सुद्धा म्हणत होते. का? कारण की जो हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, असा मी तुम्हाला जो महामंत्र सांगितला आहे, मी तुम्हाला एकच माळ जप करायला सांगितलं आहे. कारण कुठेतरी सुरुवात आहे ना. हरिदास ठाकूर 1 नाही, 2 नाही, दिवसाला 3 लाख वेळा हा महामंत्राचा जप करत असत आणि म्हणून त्याला नामचारी असं म्हणत असत. ते मूळचे मुस्लिम होते आणि त्यामुळे जेव्हा त्यांनी जेव्हा चैतन्य महाप्रभूंना ज्या शिष्य झाले आणि हा नामजप करत असायचे, तर ते खूप आनंदी आणि खूप छान अशा पद्धतीने त्यांचं आयुष्य व्यथित सुरू होतं. पण काय असतं, की ते मुस्लिम असल्यामुळे त्यांच्याच गावचे जे काझी जे होते, त्यांना हे काही पटत नव्हतं आणि म्हणून त्यांनी, की यांना याच्यातून कसं बाहेर काढायचं किंवा यांना कसं फसवायचं वगैरे असा काहीतरी त्यांनी प्लॉट केला त्यांच्या विरुद्ध. आणि मग त्यांनी असं ठरवलं, की त्यांच्याच गावामध्ये कोणी एक वेश्या स्त्री होती. तिच्याकडे ते गेले आणि सांगितलं, की हे जे काही नामजप का काय करत आहे, तर याला आपल्याला ते थांबवायचं आहे. तर तुम्ही एक काम करा, तुम्ही ती वेश्यास्त्री पण तयार झाली आणि हरिदास ठाकूर ज्या त्यांच्या कुटीमध्ये किंवा काय होते, तर तिथे ती गेली. एक दिवशी संध्याकाळी गेली आणि ते आपले त्यांचा नामजप सुरू होता आणि मग ही वेश्यास्त्री गेली आणि ती तिथं सांगते आहे, ती म्हणाली, की "मला तुमच्याशी बोलायचं आहे" म्हणून. चैतन्य महाप्रभूंनी हरिदास ठाकूरांनी तो नामजप जो आहे तेवढा तो संपवला आणि ते म्हणे, की "हरकत नाही, तुम्हाला थोडं थांबावं लागेल कारण की मी अ, काय आहे, की मी तुमच्याशी बोलेन, पण आता मला दिवसाला 3 लाख नामजप पूर्ण करायचा मी संकल्प घेतलेला आहे. त्यामुळे तो संकल्प मी असा मोडू शकत नाही. तर तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल. माझा तो पूर्ण झाला, की आपण बोलूया." आणि मग त्यांनी परत नामजप करायला सुरुवात केली आणि तो नामजप सुरू आहे. संध्याकाळची रात्र झाली. रात्रीचा दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी परत मग सकाळी ती निघून गेली वेश्यास्त्री आणि मग दुसऱ्या दिवशी पुन्हा हीच तऱ्हा. पुन्हा संध्याकाळी ती आली. पुन्हा ते तेच सांगतायत, की तुम्ही त्या व्हरांड्यात बसा. माझा नामजप आजचा पण पूर्ण नाही झाला. मी तुमच्याशी नक्की बोलेन. मला तुम्ही आलायत बोलायला तर मी पण बोलेन. पण माझा नामजप मला पूर्ण करू द्या. दुसऱ्या दिवशी पण तीच तऱ्हा. तेच झालं, संध्याकाळची रात्र झाली, रात्रीची सकाळ झाली, यांचं नामजप काही संपतच नाही. ती परत दुसऱ्या दिवशी सकाळी निघून गेली. मग तिसरा दिवस उजाडला, परत संध्याकाळी आली, पुन्हा तेच. मग काही तिच्याकडनं राहावेना. मग शेवटी तिने थांबवलं आणि तिने विचारलं, की माझ्यासाठी, माझ्या असोसिएशनसाठी ही लोकं लाईन लावून उभी आहेत आणि मी स्वतःहून तुमच्याकडे आलेली आहे. तुमच्याशी बोलायचं आहे मला तुम्हाला. तर असं तुम्ही नेमकं काय करता आहात, की अ, माझ्याशी बोलायला वेळ नाही किंवा असा दुसरा कुठला आनंद आहे? तेव्हा हरिदास ठाकूर आहेत, त्यांनी थांबले आणि ते म्हणाले, "मला ह्याच प्रश्नाची वाट बघायची होती. मला हाच प्रश्न ऐकायचा होता, अपेक्षित होता. मी तुम्हाला नक्की ह्या प्रश्नाचं उत्तर देईल. पण त्याच्यासाठी तुम्हाला 2 गोष्टी करायच्या आहेत. तुमच्याकडे जे काही असं वस्त्र, अलंकार जे काही आहे, ते तुम्हाला दान करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं केशकर्तन करायचं आहे आणि भगवा वस्त्र परिधान करा आणि हे सगळं जर तुम्ही करू शकलात, तर ते तुम्ही करा आणि मग माझ्याकडे या. मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल." आणि वेश्यास्त्री होती, ती खरंच घरी गेली
तिने तिच्याकडे जे काही उंची वस्त्र होते ते सगळे दान केले, जे काही अलंकार जमा झालेले होते ते सगळे तिने दान केले. तिचे स्वतःचं केशकर्तन केलं आणि भगवा वस्त्र परिधान करून ती हरिदास ठाकूर यांच्याकडे आली. हरिदास ठाकूर यांनी त्यांना तुळशी माळा दिली आणि त्यांना सांगितलं की हा महामंत्राचा तुम्ही जप करा. तुम्ही त्या वरांड्यामध्ये तुळशी वृंदावन आहे तर तिथे बसा आणि तुम्ही ह्या महामंत्राचा जप करा. आणि काही दिवसांनी हरिदास ठाकूर तिकडनं निघून गेले, पण ती वेश्यास्त्री तिथेच नामजप करत राहिली आणि ती जी एक क्षुद्र कर्म करत होती, जी एक वेश्या जी होती, ती एक थोर वैष्णवी झाली आणि तिच्या नामजपाच्या प्रभावाने. आणि हा प्रभाव आता तुम्ही म्हणाल की 2 दिवसामध्ये असं कसं शक्य आहे, की तिच्यात एवढं कसं परिवर्तन झालं? तर त्याच्यासाठी आपल्याकडे उत्तर असं आहे की लवमात्र साधू संग. लवमात्र. आपण म्हणतो कशाला लावू? कशाला म्हणतो की पापणी लावणं म्हणजे तो फ्रॅक्शन ऑफ सेकंड पेक्षाही कमी कालावधी आहे. त्याला लवमात्र साधू संग. जेव्हा आपण एखाद्या साधू संघाच्या किंवा आपण अशा योगीच्या तेवढ्याशा सुद्धा आपण त्यांच्या संपर्कात येतो, तर त्यांचा तो प्रभाव आपल्यावर इतका पडतो, की त्यांच्यातली जी सत्सत विवेक बुद्धी आहे आणि आपल्यातली जी सत्य किंवा सात्विक भाव जो आहे तो जागृत होतो आणि आपण आध्यात्मिक गोष्टी किंवा नामस्मरण करण्यासाठी किंवा भगवंताची सेवा करण्यासाठी प्रवृत्त होतो. आणि हेच ते त्या वेश्यास्त्रीच्या बाबतीत झालं. हरिदास ठाकूरांच्या ती जवळ-जवळ 2-3 दिवस जे आहे त्यांच्या संपर्कात आली. त्यांच्या नामाच्या ते जे नाम घेत होते त्या नामाच्या संपर्कात आले आणि त्याचा प्रभाव असा पडला, की त्याच्यामध्ये एवढं मोठं परिवर्तन झालं. म्हणजे भगवंत सांगत आहेत, की तुम्ही फक्त जे काही कर्म करत आहात, की तुम्हाला आता हरिदास ठाकूर यांना अनंत अडचणी आल्या. कारण की पण त्यांनी कुठल्याही त्यांचं कर्म करत राहिले आणि कुठल्याही फळाची अपेक्षा केली नाही किंवा काय होईल याचे हे केले नाही. त्यामुळे त्यांचा सुद्धा उद्धार झाला. इव्हन त्या वेश्यास्त्रीचा सुद्धा उद्धार झाला. आणि मग हे कसं शक्य आहे किंवा त्याच्यासाठी भगवंत आपल्याला इथं पुन्हा एक सांगत आहेत की ब्रह्मणाध्याय कर्माणि संग त्यक्त्वा करोति लिप्यतेन स पापेन पद्मपत्रमि वांभसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही. जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपण जर आता इथे भगवंतांनी जसं जसं पुढे जातो आहे तसं आपल्याला एका ह्या पुढच्या 7व्या ते 12व्या अध्यायापर्यंत आपल्याला जे आध्यात्मिक किंवा भगवंताला धरून किंवा आपण म्हणू शकतो विहित कर्म करायचं जे आहे, तर ते करण्यासाठी आपल्याला म्हणजे कुठेतरी आपल्याला एक शिस्त लावून घ्यायची आहे असं आपण म्हणू शकतो. आणि मग ती शिस्त लावायची म्हणजे काय? तर आता आपल्याला इथे एक छोटंसं उदाहरण आहे, की बघा तुम्हाला कमळाचं फूल आहे आणि त्याच्या आजूबाजूला पाणी आहे. आता कमळ कशात उगवतं? तर त्याचं सोपं उत्तर आहे, की ते चिखलात उगवतं. पण आपण कधी जर कमळाचं फूल घेतलं किंवा कमळाचं पान घेतलं, तर त्याला चिखल लागलेला असतो का? लागलेला असतो का? नाही की नाही. कारण की त्या चिखलामध्ये राहून सुद्धा ते कमळ किंवा त्याची जी पानं जी आहेत ती तशीच स्वच्छ टवटवीत असतात. आपल्यालाही तसंच करायचं आहे. हे भौतिक सृष्टी किंवा भौतिक आपण प्रकृतीमध्ये आहोत. तर ते कमळ कसं आहे, की कुठल्याही प्रलोभनांना, कुठल्याही आसक्तींना त्याला आपल्याला बाजूला सारायचं आहे. हा कमळासारखं आपल्याला राहायचं आहे आणि आपलं कर्तव्य कर्म करायचं आहे. आणि मग जेव्हा आपण असं करू, तेव्हाच आपण ते कर्मफळ जे आहे ते भगवंताला समर्पित करू शकू. म्हणजे आपल्याला कुठेतरी आपल्याला त्या कर्मबंधनात अडकायचं नसेल, तर आपल्याला ह्या कमळासारखं कमळाचं उदाहरण जे आहे, तर ते आपल्या डोळ्यासमोर आणलं पाहिजे. म्हणजे आपल्या कर्माचा आपण कर्मयज्ञ करू शकू, कर्माचा कर्मयोग करू शकू आणि आपण त्याच्या बंधनात अडकणार नाही. आणि त्याच्यासाठी आपल्याला अजून एक उदाहरण आहे. शील प्रभुपाद माझ्या हे उदाहरण मी तुम्हाला सांगितलंही असेल किंवा पुन्हा पुन्हा सांगते, की प्रभुपाद जेव्हा अमेरिकेमध्ये गेले, आजूबाजूला सगळे हिप्पीज होते आणि त्यांची जीवनशैली, त्यांचं सगळं आचार-विचार करण्याची पद्धती आणि प्रभुपाद यांचे जीवनशैली, यांची आचार-विचार करण्याची पद्धती सगळं टोटली अपोझिट होतं. पण तरीसुद्धा
प्रभुपाद वयाच्या 70ला सुद्धा त्यांचा दृढ निश्चय होता आणि दृढ निश्चय असल्यामुळे तो कुठेही डळमळीत झाला नाही. तर त्यांनी बाकीच्या अमेरिकेतल्या किंवा फॉरेनर्सला त्यांनी परिवर्तित केलं आणि त्यांना कृष्ण भावना भावित क्रिया करण्यामध्ये किंवा त्यांना कृष्णाची सेवा करण्यामध्ये, त्यांना भगवद्गीता वाचण्यामध्ये किंवा ह्या असं सगळ्या नामस्मरण करण्यामध्ये प्रवृत्त केलं आणि अनेक शिष्यगण बनवला. इस्कॉन सारखी संस्था स्थापन केली. असंच तर हे कसं शक्य आहे, तर त्याच्यासाठी भगवंत सांगत आहेत, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनिचैव श्वापाके च पंडिता समदर्शिना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. नम्र ऋषी, खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा बहिष्कृत समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंतांना इथे आपल्याला एका पंडिताची व्याख्या दिलेली आहे की जो पंडित असतो, पंडित कोणाला म्हणायचं, जो ज्ञानी असतो. मग ज्ञानी कोण असतो की जो नम्र असतो, ज्याला खरंच दिव्य ज्ञान प्राप्त झालेलं आहे, जो विद्वान आहे. आणि असा ज्ञानी, असा विद्वान पुरुष, असा पंडित, त्याचा दृष्टिकोन कसा असतो, त्याच्या दृष्टिकोनातून तो पंडित असा ठरला जातो. म्हणजे त्याचा दृष्टिकोन कसा आहे की त्याच्या सभोवती मग कुत्रा असेल, हत्ती असेल, झाड असेल, माणूस असेल, स्त्री म्हणजे पुरुष आहे, स्त्री आहे, आपल्याकडे तो पण बरेच भेद आहेत की नाही. आपण स्त्री पुरुष भेद करतो, प्राण्यांमध्ये भेद करतो, आपण म्हणतो की मानव हा श्रेष्ठ आहे. पक्ष्यांमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये, इवन मानव जातीमध्ये सुद्धा आपण किती विभाजन करून ठेवलेलं आहे, किती भेदाभेद आहे. पण जो पंडित असतो, पंडित म्हणजे कोण, जो ज्ञानी आहे, त्याचा दृष्टिकोन कसा आहे की तो सगळ्यांकडे समभावनेने बघतो, समान दृष्टिकोनातून बघतो. मग समान दृष्टिकोन काय आहे की समान दृष्टिकोन असा आहे की आपल्याला आपल्या समोर जो काही एखादा पक्षी आहे, जो उडतो आहे, एखादा प्राणी, कुत्रा मांजर चालते आहे, किंवा अजून कुठला प्राणी असेल, किंवा एखादा छोटा मुलगा आहे, मुलगी आहे, किंवा एखादी बाई जाते आहे, एखादा पुरुष जात आहे, कुणी जात आहे, किंवा एखादं झाड आहे, तर ह्या प्रत्येकामध्ये भगवंतांचा अंश आहे. तर ह्या दृष्टिकोनातनं जे बघतात आणि तशा पद्धतीने त्यांचं आचरण असतं, तर हे जे आहे, हा समान दृष्टिकोन हा पंडितांमध्ये असतो, किंवा याला विद्वान म्हणावं, याला पंडित म्हणावं, की त्यांच्यामध्ये तो ती जी भावना जी आहे, समभावना जी आहे, ती निर्माण होते. आणि याला ब्रह्मस्तर सुद्धा म्हटलं जातं, की प्रत्येकामध्ये जो आहे की जे आत्मसाक्षात्कारी असतात, त्यांना तर प्रत्येकामध्ये, ह्या प्रत्येक गोष्टींमध्ये ज्या दृष्टिकोन, जे फक्त जेव्हा आपण ज्ञान घेतो तेव्हा आपला दृष्टिकोन बदलतो, पण जो योगी असतो त्याला ह्या प्रत्येकामध्ये भगवंतांचं त्याला दर्शन होतं. तर असे सगळे जे आहे, ज्यांचा समान दृष्टिकोनातून जे वागतात, याला ब्रह्मस्तर सुद्धा म्हणतात. आणि मग आपण पुढे बघूया की येही स्पर्शजा भोगा दुःखा योनव एवते आद्यंतवंत कौंतेय न तेषु रमते बुध. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्रोतामध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियाच्या संपर्कामुळे होते. हे कुंतीपुत्र, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता ज्ञानी मनुष्य ह्या सगळ्या भौतिक सुखांमध्ये आनंद का मानत नाही, त्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा भौतिक इच्छा आपण हे करतो, आपले एखादी निर्माण करतो आणि ती इच्छा आपण पूर्त करतो, ती इच्छेची पूर्तता जरी झाली तरी मग इच्छा पूर्ण झाली. आता तुम्ही एखादी इच्छा केली की मला एखादी गाडी घ्यायची आहे आणि तुम्ही ती गाडी घेतली, किंवा तुम्हाला घर घ्यायचं आहे, किंवा तुम्हाला एक छान तुमचा असा गोल आहे की मला एवढे एवढे तुमच्याकडे घरात कोणी मुलगा आहे, मुलगी आहे, की त्याला 10th ला एवढे पर्सेंटेज मिळाले पाहिजे, एवढे मार्क मिळाले पाहिजेत. किंवा मग तुम्ही तिथे समाधानी होतात का की त्याला 90% मिळाले आहेत, वा छान. आता लगेच इच्छा वाढते की नाही, 10th ला 90 मिळालं म्हणजे 12th ला अबाऊ 90 मिळायला पाहिजे. तुमच्याकडे जर मारुती असेल तर तुम्ही म्हणाल नाही, माझ्याकडे आता मारुतीच आहे, मला आता जरा मी अजून थोडीशी आता जरा हाय एंड गाडी बघतो, मी मर्सिडीज बघतो.
तुमची इच्छा जी आहे ती संपतच नाही. म्हणजे तुमची ह्या भौतिक इच्छा जी आहे, आपण कितीही पूर्तता करायचा प्रयत्न केला तरी आपल्याला ती संपतच नाही. आणि त्याच्यासाठी आपल्याला इथं वेगवेगळी उदाहरणं आहेत, की इथे एक तुम्हाला हे दिसत आहेत, की पहिलं उदाहरण जर घ्यायचं झालं तर तुम्हाला हे लाईटाचे किडे दिसत आहेत. बरोबर? आपल्या दिवाळीत बघा आपल्या घरामध्ये हे असे किडे पडलेले असतात बरेचसे, कारण की ते लाईटाला आकर्षित होतात. तर त्या किड्यांचा एक इंद्रिय जे आहे तर ते प्रभावित आहे. आणि त्यामुळे त्यांना ते त्या प्रकाशामध्ये आकर्षित होतात. पण शेवटी काय होतं, त्यांचा त्या प्रकाशाच्या त्या जेव्हा लाईटाच्या त्या हीट खाली येतात तेव्हा त्यांचा मृत्यू होतो. हरणाची शिकार करताना बऱ्याच वेळा गाणं, म्युझिक लावलं जातं, फ्लूट वाजवली जाते किंवा, कारण की हरणाचं कान जे आहेत, ते इंद्रिय जे आहे ते खूप प्रगल्भ आहे आणि त्यामुळे त्या कानाच्या त्या आवाजाच्या दिशेने ते हरिण जातं आणि त्याची शिकार केली जाते. इथे बाजूला भुंगा दिसतो आहे. तर भुंगा हा त्या कमळाच्या फुलाचा वास जो आहे, गंध जो आहे, तर तो त्याला इतका आकर्षित करतो. पण जेव्हा ते कमळाचं फूल मिटतं, तेव्हा तो भुंग त्याच्यामध्ये काय म्हणू शकतो, गुदमरून मरतो. मासा जो आहे, त्या मासाला आपल्याला पकडायचा आहे, आपण म्हणतो मासा गळाला लागला. म्हणजे आपण त्या जे खाली जे आपण ते हे सोडतो, दोरी सोडतो, तर त्याला माशाचं काहीतरी आपण खाद्य अडकवतो आणि बरोबर त्या मासा तिथे लागला, की ते दोरी ओढतो. तो मासा बरोबर पकडला जातो आणि पाण्याच्या बाहेर आला, की तो तडफडून त्याचा मृत्यू ओढवतो. हत्तीचंही असंच आहे. हत्तीची शिकार करताना जर नर हत्ती असेल, तर मादी हत्तीला ट्रेन केलं जातं. बरोबर रस्ता दाखवला जातो, की असं पळायचं आहे. नर हत्ती तिच्या मागून धावतो. पण तिथे एक सापळा रचलेला असतो, एक खड्डा केलेला असतो आणि त्याच्यावर पालापाचोळा ठेवलेला असतो. तर तो बरोबर त्या खड्ड्यामध्ये त्या पालापाचोळ्यावर पाय ठेवतो आणि त्या खड्ड्यामध्ये पडतो आणि अशी त्याची शिकार होते. म्हणजे काय, की यांच्या ह्या प्राण्यांच्या एक ज्या इंद्रिय जे आहेत, की ते प्रगल्भ आहेत आणि तरी त्यांना दुःखाला सामोरं जावं लागतं आहे. आपण मनुष्य प्राणी आहोत. आपलं 1 नाही, 2 नाही, 3 नाही, पाचीच्या पाची इंद्रिय जी आहेत ती प्रगल्भ आहेत. त्यामुळे आपल्याकडे इतकी प्रलोभनं, इतकी आसक्ती, आपले इंद्रिय सदैव इतके कार्यरत असतात, इंद्रिय विषय इतके आपल्या आजूबाजूला असतात, की आपण सतत त्या दुःखाच्या स्रोतांमध्ये किंवा आपण सतत या भौतिक गोष्टींकडे आकर्षिले जातो. आणि भौतिक गोष्टींच्या आकर्षणाने काय होतं, की आपल्याला समाधान नाही आणि कुठेतरी आपण पुन्हा तेच काय म्हणू शकतो, आपण पुन्हा या अशाच कुठल्यातरी दुःखाच्या खाईत किंवा आपण ज्याला दुःखालयम म्हणतो ह्या ब्रह्मांडाला, तर त्याच्यामध्ये पुन्हा आपण अडकून पडतो आणि जो आनंद जो आहे, आनंद आपण उपभोगू शकत नाही. मग इथे आपल्याला याचं कारण असं आहे, की आपण कुठलीही इच्छा व्यक्त केली, तर आपल्याला असं वाटतं, की आपण जे काही करतो आहोत, तर कर्ता एक आहे, असं आपल्याला वाटतं. पण कर्ता एक नसतो. आपण कुठलंही कर्म करत असताना 3 कर्ते असतात. आपण जर 3ऱ्या अध्यायात पाहिलं असेल, तर आपण तुम्हाला श्लोक आठवत असेल, की आपण ह्या प्रकृतीच्या संपर्कात आहोत. बरोबर? त्यामुळे आपला आत्मा हा बद्ध आत्मा झाला आहे. त्यामुळे एक आहे प्रकृती, दुसरा आहे जीव म्हणजे आपण आणि तिसरं काय आहे, तर भगवंत म्हणजे परमात्मा. मग आता आपण कालच्या अध्यायात शिकलेलो आहोत, की आपण कर्माचा बॅलन्स घेऊन आलेलो आहोत. हो की नाही? मग कुठलंही कर्म म्हणजे आपण एखादा आपला जीव जो आहे, तर जीव इच्छा तयार करतो. म्हणजे एखादी इच्छा निर्माण होते, की मला हे खावंसं वाटतंय, मला हे घ्यावंसं वाटत आहे. ही इच्छा निर्माण होते. मग आपल्यातला परमात्मा काय करतो, की चला परमात्मा लगेच आपल्यामधला, की ती इच्छा जी आहे, मग आपला बॅलन्स किती आहे? चला हा एवढा हिचा बॅलन्स आहे. म्हणजे चला ही इच्छापूर्ती होऊ शकतो. मग लगेच तो त्या प्रकृतीला त्याला तो हे करतो, निर्देशित करतो, की बाबा हिच्या मनातली ही इच्छा जी आहे, ही पूर्ण करण्यासाठी जे काही वातावरण म्हणा, जे काही आहे ते तसं ते तयार कर आणि तिची ती इच्छापूर्ती कर. आणि अशा पद्धतीने आपलं ती कुठलीही इच्छा जी आहे मग ती पूर्ण होते. मग ती इच्छा मग चांगली असो किंवा वाईट असो. आणि म्हणून आपण ह्या इच्छा निर्माण होते
आणि म्हणून जीव जो आहे तो त्या कर्मबंधनात अडकत असतो. प्रत्येक जीव हा स्वतःला काय समजत असतो की मी करता आहे, आणि त्यामुळे तो जी काही इच्छा, मग चांगली पण इच्छा असू शकते, वाईट पण इच्छा असू शकते, पण भगवंत काय आहेत, निसर्ग नियम आहे, त्याला त्याच्या कर्मस्थितीनुसार त्याला ती पूर्तता करणं गरजेचं आहे, आणि त्यामुळे तो ती पूर्तता करतो. पण मनुष्य पुन्हा त्या म्हणजे तो जीव जो आहे पुन्हा त्या कर्मबंधनामध्ये अडकतो. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा आपल्याला भगवंत एकच मिनिट माझं ना हे एक बॅटरी लो झालेली आहे, तर आपण जी इच्छापूर्ती जी असते किंवा आपण एक मिनिट थांबा. सॉरी तर 3 कर्ता आहेत की आपण जे काही इच्छा पूर्ण करतो, म्हणजे जीव, परमात्मा आणि प्रकृती, याच्यामुळे आपल्या ज्या इच्छा ज्या आहेत, ज्या भौतिक इच्छा ज्या आहेत त्या पूर्तता होत असते आणि आपण बंधनामध्ये अडकत असतो. कारण की इच्छाची प्रेरणा जी आहे, ती निर्मिती जी आहे ती आपल्या जे काही इंद्रिय, जे काही आसक्ती आहे त्याच्यावरून ती ठरत असते. आणि म्हणून जर आपल्याला त्या इच्छांवर नियंत्रण आणायचं असेल किंवा जर आपल्याला चांगल्या इच्छा तयार करायच्या असतील, तर त्याच्यासाठी आपल्याला नामस्मरण करणं गरजेचं आहे. आणि अजून एक गोष्ट आपल्याला करणं गरजेचं आहे, ते म्हणजे आपल्याला भोक्तारं यज्ञ तपसां सर्व लोकै महेश्वरम सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मा शांतिमृच्छति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परमस्वामी आणि सर्व प्राणीमात्राच्या कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखाच्या वेदनांपासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता आपल्याला जो कर्ता जो आहे तर तो म्हणजे आपण जे काही कर्म करणार आहोत तर ते त्याचा कर्ता आपण नाही, आपण कोणीतरी दुय्यम आहोत. आपण त्या भगवंताचे अंश आहोत आणि आपण जे काही त्याच्या आनंदासाठी, त्याच्या संतुष्टासाठी आपल्याला एक छोटंसं आपल्याला जी काही सेवाभाव आहे ते ती अर्पण करायची आहे, म्हणजे आपलं कर्म त्यांना समर्पित करायचं आहे. म्हणजे भोक्तारं यज्ञ तपसा, म्हणजे कुठल्याही गोष्टीचा एन्जॉयर म्हणू शकतो किंवा त्या कर्माचं किंवा त्या कृतीचं आनंद घेणारा कोण आहे, तर साक्षात भगवान श्रीकृष्ण. मग ते कोण आहेत, सर्व लोकै महेश्वरम, म्हणजे तिन्ही लोकांचे स्वामी कोण आहेत, तर भगवान श्रीकृष्ण. आणि तेवढंच आहेत का, तर सुहृदं सर्वभूतानां, हे तिन्ही लोकांचे जरी स्वामी असले तरी आपल्यासाठी ते कोण आहेत, सुहृदं म्हणजे मित्र, आपल्या सगळ्यांचे ते मित्र आहेत. जर आपण ज्या भावनेने त्यांच्याकडे पाहिलं ती भावनाच ते आपल्याला परत करत असतात. जर आपण असं म्हटलं की ह्या तिन्ही गोष्टी जेव्हा आपण लक्षात घेतो तर हे शांती सूत्र जे आहे याला आपण शांती सूत्र असं म्हणतो, की भगवंत स्वतः सांगत आहेत, ज्ञात्वा मा शांती इच्छति, की तुम्ही तुमच्या या भौतिक इच्छा आकांक्षांमध्ये, तुम्ही या दुःखालयांमध्ये इतकं गुरफटून जात आहे, तर याच्यातनं बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला जर शांती मिळायची असेल, समाधान मिळायचं असेल, तर ह्या 3 गोष्टी ज्या आहेत तुम्ही निश्चितपणे लक्षात ठेवा, की भोक्तारं यज्ञ तपसां, तुम्ही जे काही कर्म करता आहात त्याचा आनंद कोणासाठी, कोणाच्या संतुष्टीसाठी करायचा आहे, तर भगवंताच्या प्रसन्नतेसाठी करायचं आहे. मग ते भगवंत कोण आहेत, तर ते तिन्ही लोकांचे स्वामी आहेत, हो की नाही? आणि मग असे जे भगवंत आहेत ते माझे कोण आहेत, तर सुहृदं सर्वभूतानां, आपल्या सर्व प्राणी मात्रांचे, सर्व जीवांचे ते मित्र आहेत. मग ह्या 3 गोष्टी जेव्हा आपण लक्षात ठेवतो तेव्हा निश्चितच आपल्याला शांती, समाधान मिळतं. आणि इथेच आणि हे सगळं करत असताना आपल्याला प्रभुपाद यांनी एक छोटासा मंत्र सांगितलेला आहे, की एक फॉर्म्युला, मंत्र म्हणण्यापेक्षा एक फॉर्म्युला सांगितलेला आहे, ABCD. A for association, B for books, C for chanting, D for diet. म्हणजे A for association, association म्हणजे भक्तांचा संघ. B for books, books म्हणजे जे काही भागवतम असेल, भगवद्गीता असेल किंवा असे पुस्तकांचं, ह्या शास्त्रांचं पठण करणं, वाचन करणं. त्याच्यानंतर C for chanting, chanting म्हणजे नामजप करणं, नामस्मरण करणं. आणि D for diet, diet म्हणजे आपल्या आहारावर आपल्याला
नियंत्रण ठेवायचं आहे किंवा जो आपल्याला सात्विक आहार जो आहे तो ग्रहण करायचा आहे. आणि नुसता सात्विक आहार नाही तर तो सात्विक आहार आपण भगवंतांना प्रसाद म्हणून दाखवायचा आहे आणि तो प्रसाद आपण ग्रहण करायचा आहे. आणि ह्या जेव्हा सगळ्या गोष्टी आपण करू तेव्हा निश्चित आपल्या मनातले म्हणजे जे अर्जुनाच्याही मनातले प्रश्न आहेत की कसं करून कर्म फळाचा त्याग करायचा. बोलायला खूप सोपं आहे की भगवंतांनी सांगितलं आहे कर्म करा, आपण त्या फळाचा त्याग करू नका. अभ्यास करा, पण मला मार्क किती मिळतील ते नाही विचारायचं. मी ऑफिसमध्ये काम करणार, पण मला प्रमोशन मिळेल की हे आपण बोलणं सोपं आहे, पण करणं तेवढंच कठीण आहे. पण हे जे आपण पण ह्या गोष्टी जेव्हा आपण लक्षात घेतो, जेव्हा आपण नामस्मरण करतो, तेव्हा हळूहळू क्रमशः आपल्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बदल घडत जातो. आणि हेच कुठेतरी आपण आजच्या अध्यायामध्ये आपण बघितलेलं आहे. तर आजच्या अध्यायामध्ये भगवंतांनी संन्यास आणि कर्मयोगाबद्दल भगवंत बोलता आहेत आणि नुसतं सांगत नाही आहे तर कर्मयोग ही विशिष्यते असं भगवंत सांगता आहेत. पण त्या कर्माचा 3 कर्ता आहेत, एक जीव आहे, एक परमात्मा आहे आणि एक प्रकृती आहे. तर हे आपण 18व्या अध्यायात पुन्हा बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर भगवंत सांगता आहेत की आपल्याला जो ह्या सगळ्या गोष्टी करत असतो भगवंतांची भक्ती करता करता किंवा कर्म करता करता जो दिव्य ज्ञान घेत असतो किंवा ज्ञान घेण्याचा प्रयत्न करतो तर त्याचा दृष्टिकोन कसा बदलतो. तर त्याचा दृष्टिकोन असा बदलतो की भगवंतांनी पंडिताची व्याख्या सांगितलेली आहे की त्याचा दृष्टिकोन म्हणजे प्रत्येकामध्ये त्याला भगवंतांचा अंश दिसतो किंवा सगळीकडे समभावनेने तो सगळ्यांकडे बघत असतो. आणि त्यामुळे या भौतिकातल्या कुठल्याही इच्छेमध्ये तो अडकत नाही. आणि पुन्हा एकदा सगळ्यात शेवटी शांतीसूत्र भगवंताने सांगितलेलं आहे की आपण शांतीसूत्रामध्ये भगवंत काय सांगता आहेत की ज्याच्यामध्ये की कर्ता कोण आहे तर भगवान श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्ण कर्ता का आहेत? कारण की आपल्याला माहिती आहे आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत आणि आपला आत्मा हा भगवंतांचा अंश आहे. त्यामुळे आपल्याला आणि आत्म्याचा मूळ स्वभाव किंवा गुणधर्म काय आहे तर भगवंतांची सेवा करणं. तर ह्या गोष्टी जेव्हा आपण लक्षात ठेवतो आणि मग आपलं ध्येय काय आहे तर आपलं ध्येय असं आहे की आपल्याला बद्ध आत्म्यातून आपल्याला मुक्त आत्मा म्हणजे आपल्याला मोक्षधामामध्ये जायचं आहे. आणि हे जेव्हा आपण लक्षात घेतो तेव्हा आपल्याला भगवंत हे करता आहेत, त्यांच्या आनंदासाठी आपल्याला कर्म करायचं आहे. ते तिन्ही लोकांचे स्वामी आहेत आणि ते आपले मित्र सुद्धा आहेत. तर हे जेव्हा आपण लक्षात घेऊ किंवा अशा पद्धतीने आपण कर्म करू तर हेच एक शांती सूत्र आपल्याला आजच्या अध्यायामध्ये कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि इथेच आपला आजचा अध्याय समाप्त होतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.